श्री विठ्ठल अद्वैत प्रकरण। पृथक्कारे कर्म आचरिता विधी जिज्ञासी काय सत्ता। अष्टादश पुराणे नानामते आचरता परितयासी विधी विवेक न कळे तत्वता। कर्म कळा जयाची वाचा उच्चारिता ऐशी नाना द्वंद्वे उपाधिके जल्पती। परी एकही नेणे तेथीची वार्तारया ऐशी भ्रांती साम्य बोलती सकळे। परी न कळे पूर्ण सत्तारया निज ब्रह्म बुद्धी नेणसी। गव्हारा वावुगा काशिणशी यासाठी भ्रमुनी या बरळसी। पहिले नव्हे तुझ संकल्पे करशे नाना गोष्टी रया। आता अथा तो धर्म जिज्ञासा ब्रह्म जिज्ञासिक वचन। हे तव वेदेचे प्रमाण तरी वेदे जे वदवी ते न कळे। वेद कळालय लक्ष धारण पूजा समाधीचे नि यज्ञ यागादिके कर्मे जप तप अनुष्ठान। नाना उपासना मंत्र यंत्रादी साधने धांडोळीता परिते एकही न घडे ब्रह्म जिज्ञासिक वचन। येणे सुखासाठी बापा होशी पैहिंपुटी स्वानंद जीवन सुख आहे आनरया। नाना अर्थवाद उपाधी शब्द ज्ञाने तेने केवी शुद्ध होती यांची मने। नाना मुद्रा संकल्पाची या वाढविता तेने केवी पाविजे ब्रह्मज्ञानी। मी ब्रह्म ऐशे शब्दे वाखानू जासी तरी तेने ब्रह्म ऐसे केवी होणे। ब्रह्माहमस्मी बोधवाचे उच्चारिता ही अहंकाराचे लेणे। आता परते सकळ ही वाव जाणून या काही आपले स्वहित करणे। बाप रखुमा देवी वर विठ्ठल चिंतिता निज सुखासी येऊने देऊने। पदत्रयादि विलक्षण नातळे वर्णावर्ण पंचभूतिकपण नातळे जासी। ते स्वयं प्रमाणे घनावले न पणे द्वैताद्वैत नेणे तैसे आहे। नामरूपाचा भेद तुटलासे संबंध स्वय निजानंद भोगी बापा। सारुनी लक्षण शास्त्राचा उगाणा तेथ वेदादी षडदर्शना नुमगे पाहे। तया माझी ते असतसे निरुते न चोजवे पंथे नवल जाचे। म्हणून या परिसा चौंचीची उजरी तेची निर्विकारी प्रकाशले। निवृत्तीदास म्हणे हा निज भाव बोलो नये ठाव तैसे झाले। बहुशास्त्र जल्पणे वेद त्रिकांडपणे बोलती लक्षणे त्रिविध मुक्ती। नाना मते उच्छृंखळे म्हणून जासी विकळे यया परी।
म्हणून तया वाटा जाऊ नको अव्हाटा, या संकल्पा फुकटा येवो नेदी, परतोनिया पाही करी आठवण, तू आहेसी कोण विचारी पा, विचारुनी निरुते संत संगे पंथे, जन्म मृत्यू तू ते न बाधी काही, म्हणून यम नियम प्राणायाम प्रत्याहार आटनी, वाऊगाची बांधून शिनशी कापा, ऐसे गंधर्व पुरकी मृग जळाचे नीर, येथीचा विचार क्लेशिक्षी दक्षिण न करी बापा, मते या भ्रामके वेशाचे निसुखे, पालट एके सोंगे झाली, क्षीर निरा निवाड याचे नव्हे काही, निज गुरु पाही तो विरळा असे, म्हणून याच्या चरणी घालून या मिठी, निज पदी बैसवी शेवटी तुझ, आता सांडी मांडी न करी निश्चय एक धरी, तू आत्मा निर्विकारी सदोदित, म्हणून तू सर्वगत सर्व साक्षी सुखरूप, तेथे पंचभूती नाथळेची, आता न करी तू अनुमान ज्ञान ना विज्ञान, स्वये सिद्धी आपण होणी राहे, हेची पुढता पुढती सांगू तुझ किती, श्रुती नेते नेते मौनावल्या, निवृत्तीदास म्हणे अनुभवितो जाणे, एराला जिरवाणे टकमक, काय करीसी सकळ देवांचे वैभव विलास, माझ्या स्वामी विणते अवघे उद्वसर या, तपन त्या कमळा कमळी विकासू, सुकवी मयंकू काय करीसी अरे बासुधांशू, साताही वारांचे दिवसो एकियाची सुरिजे, तैसे सर्वी सर्वपण माझे न श्रीराजे, सर्वज्ञ सुंदर देव होतू का भल तैसे, परिजडा ते चेष्टविते आणि का पैनसे, जया नाव नाही रूप चिन्ह काही, नाम रूप चिन्ह स्वयेची पाही, बाप रखुमा देवी वरू आहे तैसाची पुरे, काय करीसी आणि का देवांची गोवारे रया, सर्वत्र परिपूर्ण सर्वाघटी वसे, अभाग्यासी कैसे पडळ आले, मायेच्या भुलारे भुलले विश्वजन, जनी जनार्दन न देखती, आत्मा आत्मी भाविता देही, मायेच्या डोही बुडाले कैसे, बाप रखुमा देवीवर सगुणी न समाये, निर्गुणी दिसत आहे जनवन, पौर्णिमेच्या दिनी चंद्र अकळे झाला, अमावस्ये ठेला पूर्ण कळी, देखिले गे माय विचित्र विलक्षण, झाले स्वप्न भान जागृतीसी, मातेची या पोटी पिता जो जन्मला, नवलाव झाला काय सांगू, मशके ओलांडिला स्वये मेरुगिरी, दहनाच्या पाठारी पीक झाले, चंचूच्या सांडशे पक्षी घेते पाणी,
सिंधुशी गिळूनी बैसिनला. बाप रखुमा देवीवर विठ्ठलची जाणे, परब्रह्म अनुभवने परब्रह्म. अग्नीच्या पाठारी पिके जरी पीक, तरी ज्ञानी सुख दुःख भोगीतील. काळोखा माझी जैसे शून्य हारपे, मायोपाधी लोपे तया ज्ञानी. नक्षत्राच्या तेजे जरी इंदू पळे, तरी ज्ञानी विकळे पुण्य पाप. बाप रखुमा देवीवर विठ्ठलू राया, घोटोनिया माया राहिला. शून्य निरसुनी दोन्ही निरखिले, तेथुनी देखिले निज वस्तू. स्वप्रकाशमय आत्मा सदोदित, सर्वत्र भरित एकमेव. ध्येय ध्याता ध्यान तिन्ही निरसुनी, झालो निरंजनी लीन आथी. अहम हे स्वरूप गिळूनिया पाही, देहीच विदेही स्वसंवेद्य. बाप रखुमा देवीवर विठ्ठलाचा दास, झाला समरस परब्रह्म. संसारचे नाही थे या कारणे, नाहीच जन्मणे मरणे कैचे. भास तोही नासताहे कैचे निराकाश, सर्वी समरस परब्रह्म. जागृती या स्वप्न तेची ते आले, अंतरी बिंबले निश्चयेशी. शार्वरी प्रकाश काहीच नाठवे, अदृश्य सुईजे दृश्य झाले. बाप रखुमा देवीवर विठ्ठल तन्मय, ब्रह्मी ब्रह्ममय दिसे त्यासी. पतीचा जिव्हाळा म्हणूनी सासुऱ्याचे साहिजे, एरवी वाहिजे सामाची मोट. न पाहे वास न धरी मनी आस, वायानी कन भुसा काय उपनीसी. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलूचे पुरे, चाड नाही आम्हा दुजेवीन. पूर्व दिशे भानू उगवला नळनी, कमळनी कमळी विकासू केला. उष्ण करू असतू झाला शीत करू, प्रवर्तला कमळनी संकोचू केला गे बाई. पढियंते मानसी बहुवसे, असे दुरिते जवळीच वसे रया. दोलक्षी सोम अंबरी, त्याचे गुण उमटती सागरी. आवसे कळाहिनो येरू, दिसे अंधारी. तैसा संबंधो ये शरीरी रया. गगनी ओळली घनुचरे, तेने क्षितिवरे नाचती मयुरे. सोमशीतपणे कळा, मिरवी अमृत घेवो जाणती चकोर रया. ओळली स्वातीची अंबुटे, ते तत्व झेलिती शुक्तिका संपुष्टे. येरे नक्षत्रे वरुषती निकटे, काय जळ तयाचे ओखटे रया. चातकु चंद्रा ते चिंतितू, तो तयाचे मनोरथ पुरवितू. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू, तो मी सदा असे हृदये ध्यातू रया.
दृष्टी माझी रूप लखलखित देखले, अव्यक्त ओळखिले तेजाकार, सावळे सुंदर रूप बिंदुले, मन हे मुराले तया माझी, अणुरेणू ऐसे बोलती संत जन, ब्रह्मांड संपूर्ण तया पोटी, निवृत्तीची खूण ज्ञानदेव पावला, सोयरा लाधला निवृत्ती कृपे. एकची मी पणे नागविले घर, नाही तरी संसार ब्रह्मरूप, प्रवृत्ती निवृत्ती दोन्ही मुळी नाही, कल्पनेने पाही भ्रमताती, ते एक त्यागिता काय आहे वाणी, कैवल्याचा धनी तोची होय, जन्म मृत्यू भोग भोगणे या लागी, टाकोनी या संगी राही बापा, म्हणे ज्ञानदेव मग होशी मुक्त, नव्हेची आसक्त सर्वथैव. विक्षेपता नाना उठती कल्पना, पासून या जाणा शुद्ध व्हावे, तरीच ते ज्ञान हृदयी ठसावे, ना तरी आघवे व्यर्थ होय, अमृताचे कुंभ सायासे जोडले, त्या माझी घातले विष जैसे, मन हे विटाळ अखंड चंचळ, न राहे चपळ एके ठाई, ज्ञानदेव म्हणे गुरु कृपा होता, लाहिजे तत्वता ब्रह्म सुख. कर्म त्याग करिता पावे अधोगती, भोगिता ही मुक्ती पाविजेना, सांडणे मांडणे दोन्ही त्यागणे, प्राचीनी वर्तने निर्विकल्पे, सुख दुःख भोग या दोन्ही भोगिता, न धरी जे अहंता सर्वथैव, देह जीव शिव सर्वास ही साक्षी, ज्ञानदेव लक्षी परब्रह्म. परे हुनी परी वैखरी हुनी दूरी, दूरी हुनी दूरी ब्रह्म आहे, केवे तुझ कळे सांग जीव रूपा, वृथा भ्रम बापा करी तोसी, आकाशाचे फळ चित्रीच्या नराशी, केवी प्राप्त त्यासी होई जेल, जेव्हा तुची ब्रह्म होऊन राहासी, तेव्हा वळगसे सर्वगत, हे तुमा तो भ्रांती हे तिन्ही गिळून, राहिला मौन ज्ञान देव. ईश्वर तो देव छाया ते शिव, प्रतिछाया जीव तिन्ही भेद, एकतेची सूत्र तिन्हीसी मिळोनी, जाणती ते ज्ञानी आत्मविद, जे अनिर्वचनीय ते मूळ प्रकृती, ब्रह्माशी शक्ती तियेची पै, ब्रह्मा विष्णू रुद्र तियेचे पै अंग, मुळी सृष्टी जग गोसाविणी, ब्रह्मतेची भास आभास जाहाले, ज्ञानदेव बोले निवृत्तीदास. ब्रह्मप्राप्ती पूर्ण झाली त्या नराला, अंतर्बाह्य झाला प्रकाशाची,
बाहेर भितरी लावी जैसा दीप, सबाह्य अमुप रूप फाके, अग्निसंगे लोह तत्व थोर नेटे, उभवतो दाटे हुताशन, तैसा ब्रह्मीला हे हृदयी त्रिनेत्र, बाह्य निरंजन अवघा झाला, निवृत्तीचे पायी ज्ञान देवलीन, जग जनार्दन निरंतर. पुण्यासी जोडिता पापची जोडीजे, तेणेची पाविजे अधोगती, सोमयाग श्रेष्ठ करिता पावन, करावे हनन पशु तेथे, तेची ते या दोष तया लागी जन्म, भोगीजे ती कर्म पशु योनी, पुण्य तेथे पाप समची वर्तती, रात्रंदिन आथी जिये परी, पाप पुण्य दोन्ही त्यागुनी निराळा, झाला स्वलीला ज्ञानदेव. पुण्य जोडून या स्वर्गासी जाईजे, पापाशी सेविजे अधोगती, दान धर्म करी भोग इहलोक, त्रिविध हि एक रूप जाण, पाचच विषय त्रिभुवनी असती, सर्व हि भोगिती जीव शिव, दृश्य एक चुळे घोटूनी बैसला, ज्ञानदेव धाला आत्मयोगी. सद्गुरु वाचुनी संसारी तारक, नसेचे निष्टंक आन कोणी, इंद्र चंद्र देव ब्रह्मादी करुनी, संशयाची श्रेणी छेदितीना, उघडे परब्रह्म सद्गुरुची मूर्ती, पुरविती आरती शिष्याचिया, वंचना करीती जन दुष्ट नष्ट, मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिताती, ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास, नेणे साधनास आन काही. कासवाच्या परी आत्मा तो या देही, इंद्रिये जो पाही आवलोकी, सहज प्रकाश आहे तो करीत, सोयचेष्टवित दीपापरी, जाणेणे काही नाही आत्मयाशी, द्रष्टृत्व तयासी जाणीजे की, तद्विवर्त जीव अविद्यक मन, संसार बंधन येचेनी, ज्ञानदेव म्हणे आत्मा शुद्ध बुद्ध, नव्हेची पैबद्ध कदा काळी. पाहणे जे काही त्याशी मुळी पाहे, मग सुखी राहे. योगी राया मी तू द्वैत भ्रांती, पहारे काढूनी आत्मा तो गिवसूनी, राहे सुखे अविद्या नाथिली, रज्जू सर्पावरी भासली विचारी, अनुभवे तेव्हा हे उपाधी, राहिली सौरस ज्ञानदेवदास पूर्ण झाला. वांझेची या पोरा तिघे झाले लेख, पारधिसी देख
निघाले ते उर्णतंतू दोरा जाळे केले त्याचे डोही मृग जळाचे धरिले मच्छ नेले अंधापासे मुके बोले त्यासी दिले थोट्या पासी ठेवणे ते ज्ञानदेव म्हणे केले अविद्येचे संतासी तयाचे भय नाही शत अश्वमेध घडले जयाला तरी ब्रह्म त्याला अगम्य हे सोमयागाची हे नाही जागणना तरी आत्मखुणा अलभ्यते लक्ष अनुष्ठान त्रिभुवनी अन्नदान तरी ब्रह्मज्ञान अतर्क्य हे ज्ञानदेव म्हणे शुद्ध ब्रह्मज्ञान पावले हे खुन संत संगी पूर्वेचा हा भानु उगवेल पश्चिमे परिभूमी जन्म नसे आम्हा वांझेचा कुमार दिसेल प्रगट न दिसे जरठ जड दृष्टी सिंधू येऊनिया मिळे सरिते माझी परी आत्मकाजी क्रिया नको पूर्ण ज्ञान देवा प्राप्त आत्मरूप त्रिविध हे ताप निरसती लक्ष 84 येऊनिया प्रती कोटी फेरे होती कोटी जीवा परिही मनुष्य देहत्व प्राप्ती लाभ नाही हाती अवचिता नवमास मायेने वाहिले उदरी तिज प्रति सोयरी आणिक नाही कामधेनु मैसे आणिक दासदासी धन बहु सायासी मेळविले तुझिया धनाशी नाही रे बाळका अंतकाळी देखा एकलाची हातीच्या पवित्रा कानाची या नगा धावोनिया वेगा हिरोनी घेती स्तनपान देऊनी मोहे प्रतिपाळी तेही अंतकाळी दुरी ठेली अंगीची लुगडी काढा फेडा म्हणती बांधोनिया देती यमहाती ऐसा हा संसार मायेने विष्टीला म्हणून दुरावला योगेश्वरा ज्ञानदेव म्हणे भली मुक्ताबाई दाखविली सोयी साची असे मी देही म्हणता ब्रह्महत्या कोटी घेऊन या पाठी थापटी ती शुद्ध ब्रह्मी कैसी कल्पना आरोपी तोची एक पापी जगी होय नाथिले अज्ञान करुण अनंता केवी मोक्ष पंथा जाईल जे पा ज्ञानदेव म्हणे दिव्य मी देईन सद्गुरुची आण स्वयं ब्रह्म मरण न येता सावधान व्हारे शोधूनी पावारे निज वस्तू अंतकाळी जरी करावे साधन म्हणता नागवण आली तुम्हा नाशिवंत देह मानाल शाश्वत तरी यमदूत ताडीतील
काळाचे खाजुके जाणी जे की काया, धरू नको माया सर्वथैव, अमोलिक प्राप्ती होत आहे तुझ, धरून या लाज हित करी, मागुती न मिळे जोडले अवचट, सायुज्याचा पाठ बांधून घेई, ज्ञानदेव म्हणे विचारा मी कोण, नातरी पाषाण कोणी राहा. गगनी भासले अगणित तारे, तेथे मन मुरे वृत्ती सहित, पर्जन्याच्या धारा भूमी विण पडे, जेथे बुद्धी उडे समूळची, मसुरे प्रमाण सावळे अनंत, आभाकार गणिती तपा माझी, स्वरूपाचा पूर चिदाकाशी गेला, देखना राहिला सहजची, ज्ञानदेव म्हणे स्वसुख रोकडे, निवृत्तीने पुढे दाखविले. सुवर्णाचा चुरा शुद्ध पीत दिसे, वस्तू हे प्रकाशे तैशा परी, अगणित तारे होतिले अचळ, अखंड निर्मळ ब्रह्मरूप, निराची आधारा अभ्रेवी न पडे, देखना हा बुडे तया माझी, ज्ञानदेव म्हणे काय सांगू सुख, मागे पुढे देख निवृत्तीसी. सुखाची आवडी घे कारे गोविंदी, चित्त हे आनंदी ठेवून या, मनाची मोहर लावा किरे नामी, मनोरथ कामी गुंतू नका, अकळित काळ जव आहे दूरी, तव तू श्रीहरी चिंत वेगी, देहाचा दीपक जव आहे देही, तव तो निवडून घेई निके, निवृत्ती सोपान ज्ञानदेव म्हणे, श्री गुरु ही खूण बुझे तीना. देवते कल्पित शास्त्र ते शाब्दिक, पुराणे सकळिक बाष्कळिक, बाहुले ती जीव सूत्रे तेची जीव, मिथ्याची माव जीव झाले, तेथे कैचे मुक्त मुळी नाही बद्ध, सर्व ही अबद्ध दिसे जे का, अर्कापासून नीर जैसे का भासत, जगत ऐसे घडत मिथ्याची सत्य, ज्ञानदेव म्हणे सावधान होणे, अखंड साधने परवस्तुसी. देव देव म्हणून व्यर्थ खा फिरशी, निज देव नेणसी मुळी कोण, देवा नाही रूप देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. योग तो कठीण साधिता साधेना, जेणे गाचित घना न पाविजे, याची लागी आता सांगणे हे तुझ, माझे निज गोज
अंतरीचे. इंद्रिये कोंडावी आवरावे मन, सहज ब्रह्मज्ञान लाधलासी. जेथे जेथे मन धावोनिया जाय, तेथे गुरुचे पाय वसवावे. ज्ञानदेव म्हणे होई तू निर्गुण, कळेल तुझ खूण पूर्ण तेव्हा. आमुची या देवा नाही नाम गुण, नाही स्थान मान रूप रेखा नित्य निराकारी. आमुचे भजन अहम ब्रह्मा पूर्ण निज ध्यासे. ज्ञानदेव म्हणे आमिष जोडिले, निरंजनी केला वास आम्ही. त्रिवेणीचे स्नान अखंडित करा, काशीवाशी मरा ज्ञाने वीण. तया नाही गती वस्ती निरंजनी, भोगी रुद्रयोनी कर्मवसे. लिंग देह भंग जव झाला नाही, तोवरी बापाही मुक्ती कैची. ज्ञानदेव म्हणे करावे सुमन, तरीच चितघन पाविजे तो. सुवर्णाचे भांडे दुधाचे आधन, कुसुंबा घालूनी नाश केला. तोडूनी चंदन कर्दळीचे वन, बाभुळा रक्षण बैसविले. उत्तम भूमिका कमाविली पाही, धोत्रालवलाही पेरिला. ज्ञानदेव म्हणे ऐसे न करावे, शरणरी घावे सद्गुरुशी. एक माझी माता दोघे जण पिता, मज तीन कांता दोघे सुत. चौघे बंधू आणि दशक बहिणी, कन्या झाल्या तिन्ही माझ्या पोटी. बहिणी भावा संगे खेळू पै लागले, विपरीत झाले सांगू कोणा. ज्ञानदेव म्हणे अघटित घडे, गुरु कृपे जोडे परब्रह्म. सद्गुरु सारिखा सोय रासज्जन, दाविले निधान वैकुंठीचे. सद्गुरु माझा जीवाचा जीवलग, फेडियला पांग प्रपंचाचा. सद्गुरु हा अनाथा माऊली, कृपेची सावली केली मज. ज्ञानदेव म्हणे अवचित घडले, निवृत्तीने दिधले निज बीज. सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण, ब्रह्म सनातन विठ्ठल हा. पतित पावन मानस मोहन, ब्रह्म सनातन विठ्ठल हा. ध्येय ध्याता ध्यान चित्त निरंजन, ब्रह्म सनातन विठ्ठल हा. ज्ञानदेव म्हणे आनंद चिद्घन, ब्रह्म सनातन विठ्ठल हा.
तीही शून्यावरती नांदता हे देही, तोची ब्रह्मांड गेही भरुनी ठेला. जयाचा तो भास बिंबाकार आहे, ते खुणला आहे गुरुपुत्रा. बिंबाचे ते अंग ब्रह्म ते निघोट, वस्तु ते अविट तेज पुंज. चळेना ढळेना जैसे तैसे तेची, उपमा अनेकाची केवी साहे. बहुजन्मा शेवटी फळ हे पुण्याचे, अभाग्यासी कैचे प्राप्त होय. अपार अधिष्ठानी सत्य ही अभंगी, जाणून या वेगी जीवी धरा. ज्ञानदेव म्हणे या परता नाही, उपदेश काही बोलावया. मुक्ती पावावया करिजे हरी भक्ती, तरीच विरक्ती प्रगटेल. विरक्ती विषयी होताची विचार, नित्य हे नैश्वर ओळखती. तेव्हा आत्मज्ञान अनुभव होय, अविद्यत्व जाय जीवरूप. शांती क्षमा दया तिष्ठती सहज, न दिसे दृश्य काज जगा माझी. गुरु कृपाद्वारे लाहिजे पैसिद्धी, बोलिला त्रिशुद्धी ज्ञानेश्वर. साधूचा महिमा वर्णवेना काही, ब्रह्मादिक तेही वर्णिता. ते त्याची कृपे मोक्ष जीवनिया. लाधिजे प्राणिया निश्चयेचे, गंगेहुनी थोर संत सुचिष्मंत. गंगा शुद्ध होत त्याचे संगे, वडवा नळ शुची परी सर्व ही भक्षक. इंद्र पुण्य श्लोक पतन होय, पतित पावन कृपाळ समर्थ. देता ते पुरुषार्थ चारी दिना, बाप रखुमा देवीवर विठ्ठलाच्या संगी. झाला पूर्ण योगी ज्ञानेश्वर. जळवायू वेगे हालत सवेता, मुळी तो तत्वता स्थिर असे. माया अविद्या भास शिव तो बिंबला, जीवरूप ठेला होनिया. सुख दुःख भोगी जीवाची सत्ते, देही क्रिया वर्ते स्वाभाविक. अज्ञाने करुणी भुलणे जीवासी, मुळे शुद्ध अंशी शिव चोख. जीवासी उद्धार करावया कीर, म्हणे ज्ञानेश्वर जाणीजे की. वर्षाकाळी नदिया पूर्ण भरते, येऊनी मिळते सिंधू माझी. उष्ण काळी न्यून आटोनिया गेली, नाही खंती केली सिंधू त्याते. सुख दुःख भोग भोगिता प्राचीनी, अखंड सज्जनी शांती असे. नाही तया भूती सर्व ब्रह्म एक, अनुभवनी सुख भोगिताती. तत्वमसी बोध आत्मानात्म भेदले, दृश्य विसरले भास आधी. सज्ञान चैले अज्ञान निदेले, विपरीत केले सुपरीत. द्रव आणि स्थिर मुळी एक नीर,
झाला ज्ञानेश्वर स्वयं ब्रह्म. उत्तम ते परी उभविले मनोहर, दीपकाविण मंदिर शोभान पवे बापा. धृते विण भोजन तांबुळे विण वदन, कंठे विण गायन शोभान पवे बापा. सुंदर आणि रमण जरी होय तरुणी, पुरुषाविण कामिनी शोभान पवे बापा. दिधल्या विण दाता श्रोत्या विण वक्ता, वेदा विण पंडित शोभान पवे बापा. ज्ञानेश्वर सांगे अनुभवया अंगे, नुसता बोले वागे शोभान पवे बापा. मृत्तिकेची खंती काय करीतोसी, कोण मी नेणसी काय आहे. काय तुझ झाले नाथिला संसार, कासयासी भार वाहतोसी. शुद्ध बुद्ध रूप तुची परिपूर्ण, जन्म आणि मरण तुझ नाही. अविद्येच्या योगे तुझ जाण भुली, अनुभवनी किल्ली छेदी आता. श्री गुरुच्या कृपे म्हणे ज्ञानेश्वर, तरसे संसार निश्चयेशी. मोक्ष मेल्या पाठे आम्हासे होईल, ऐसे जे म्हणतील अतिमूर्ख. दीप गेल्यावरे कैचाजी प्रकाश, झाका झाकी त्यास कासयाची. जववरी देह आहे तववरी साधन, करुणी या ज्ञान सिद्ध करा. गृहदग्धन होता शिंपी जे उदक, शेखितो निष्ठंक काय कीजे. आहे मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. देव नाही तेथे पूजितया कोण भक्त, गुरुशी ठाव नाही कोण शिष्याशी पुसत. सदोदित ब्रह्म पूर्ण निराकार निर्गुण, भेदाभेद क्षीण तेथे अनुभवी हे खूण. आदि अंत मध्य नाही दृश्य द्रष्टा दर्शन, सच्चिदानंद रूप वस्तू सनातन. एकतेची अनेक झाले अनेक रूपी एक, खून सांगी ज्ञानेश्वर जग जाणा कल्पक. अमानत्व स्थिती ते अंती कठीण, इरा जन्म जान न साधेची. अनापेक्ष शुची जे का उदासीन, अमानत्व जाण त्यासी लाभे. सहज ज्ञानेश्वरी अखंड समाधी, ग्रासुनी उपाधी राहियला. कासया प्रतिष्ठा व्यर्थ मानितोसी, सर्वत्र धरीसी समभावी. आत्मयाशी जगती अवघाची एकला, जगात संचला तद्रूपे तो. अणुरेणु तृण काष्ठादी पाषाण, सर्वत्री समान आत्मा तोची. देह उच्च नीच आत्मा सर्व सम, मानिती विषम मंदमती. भेदाभेद दोन्ही सर्व एकाकार, म्हणे ज्ञानेश्वर पूर्ण योगी.
ज्ञान प्राप्ती लागी व्हावे अति नीच म्हणवे जो उच्च सिद्ध नोहे अहंतास मूळ करावा की त्याग काम क्रोध मांग शिवू नये सात्विक वैराग्य परिपूर्ण शांती दैविक संपत्ती सांडिकेवी व्हावे निराभास तरीच ही प्राप्ती ज्ञानेश्वरा भ्रांती की रे नाही भ्रमरीच्या ध्यासे भ्रमरीच होय कीटकत्व जाय पालटोनी ब्रह्मध्यासे स्वये ब्रह्मची होईजे जीवत्व लोपिजे सहजची किडाळ त्यजिले चोखाळची नाही अनिक ते पाहे अनादीची जुनाटची आहे जाणा सोयरीक माया उपाधिक भ्रमलाशी विचार करिता सर्व एकाकार म्हणे ज्ञानेश्वर सत्ययोगी निर्णयाचे रूप तेची रे अज्ञान जाणते ते ज्ञान दोन्ही मिथ्या पूर्णाची ओळखी मुळी माया नाही कोण मी हे पाही शोधुनिया अनुभव सुख भोगिताना भोग न होती अव्यंग भार रूपे बद्ध मुक्त शून्य होशी निराकार म्हणे ज्ञानेश्वर तत्वज्ञानी सगुणी निर्गुण निर्गुणी सगुण दोन्ही भिन्न पण नसे मूळी हेमालंकार अलंकारी हेम मृण्मयेची धाम धाम तेची किंचित महत उपाधी कल्पित मुळी ते अंशिक एकमेव इह तेची परपिंड ते ब्रह्मांड ब्रह्मचे अखंड ज्ञानदेव मंत्र तंत्र यंत्र सर्व ही अबद्ध जव नाही शुद्ध अंतःकरण गुरु शिष्यपण हे मायिकत्व जव निज तत्व न ओळखी प्राप्त जरी झाली अष्टसिद्धी जाण मागुती बंधन दृढ होय आत्मरूपाविण साधन अन्यत्र भ्रमासीच पात्र होई जे की सर्व वृत्ती शून्य म्हणे तोची धन्य ज्ञानदेव मान्य सर्वस्वेसी ऐकरे सुमना बोधीन सुज्ञान माईक बंधन तुटे जेणे श्री गुरुचे पाय हृदयी शिवशी टाकी प्रतिष्ठेची जाणीवेचे नित्यानित्य दोन्ही करिगा विचार आहे मी हे किर विचारी जे जीव शिव भेद कासयासी जाहले वळखी वहिले ती स्थानी मुळी तुझे रूप हे रे अनुभवने ज्ञानदेव म्हणे ब्रह्म तुची
घटू जे जे होय आधीच गगन, राहे पै व्यापून वेगळेची मायोपाधी सृष्टी, जे जे काही होत चैतन्य व्यापित, त्याची माझी विवर्तते मी या तद्विवर्त जीव, सृष्टी कारणत्व भोग्य पर भास चतुष्टयता, दोन्ही अनादि झाली उपाधी, मुळी होनी गुरु कृपा योगे, ज्ञानदेव खून भेदुनी निर्वाण लीन झाला. त्यागुनी कैलास सर्व ही संपत्ती, स्मशानात वस्ती रुद्र करी, कासया कारणे ब्रह्म शोधावया, आलो कोठुनी या माझा मीची, तयाशी पूर्ण न कळेची काही, अद्यापि संदेही पडियेले, हरी ब्रह्मा सूर्य ये राखून लेखी, नाहीच ओळखी मूळ रूपी, म्हणे ज्ञानदेव वस्तू परात्पर, गुरु कृपे कीर भेदी जेसू. कळिके माझी ज्योती समत्वासी आली, तेची सामावली दृष्टी ब्रह्मी, सिंधू माझी जैसे सैंधव मिळाले, तेवी मन झाले ब्रह्मीलीन, वृक्ष बीजा माझी जैसा सामावला, बिंदू काटला महित जेवी, जीव तोच शिव होऊन या ठेला, शब्द तो मुराला निशब्दा माझी, आता मी तू कैचा सर्व एकाकार, झाला ज्ञानेश्वर स्वयं ब्रह्म. केवळ निराभास या जगी जाहला, नाही आन उरला भास काही, संकल्प विकल्प असती मनाचे, छेदिले साचे भव भ्रम, वासनेचे मूळ टाकिले खणोनी, जीवित्व गिळूनी शिवरूप, काम क्रोध लोभ दडले ते सहज, केले अतिचोज सांगवेना, ज्ञानेश्वर नाम हे गिळूनी या, मूळ अंती मायातीत शुद्ध. सरिता येऊनिया चढती ब्रह्मगिरी, परिज्ञानी न धरी जन्म काही, चंदनासी होय बाभूळत्व प्राप्ती, परिज्ञानी न शिवती जन्म काही, जळाला कापूर मागुता प्रगटे, परिज्ञानी आन घडे जन्म काही, वारा वागुरेसी धरुनी कोंडूये, परिज्ञानी नसये जन्म काही, ज्ञानी ज्ञानेश्वर मिळून या गेला, मरण्या जिन्या झाला वेगळाची. दुर्जनाच्या संगे दुर्जनत्व प्राप्ती, कैची त्या विश्रांती साधकाशी, सज्जन संगती करिता तेची रूप, आनंदाचा दीप बाणताती, दुर्जनासे दिसे सर्व सृष्टी बद्ध, न दिसे काही शुद्ध,
सर्वथैव सज्जनाशी भाषे विश्वपूर्ण मुक्त एकत्वी आसक्त न दिसती सज्जना दुर्जनातीत जे निर्जन तेथे सम्मर्जन ज्ञानेश्वर माई कहे सृष्टी कल्पिक जाहली अनादि घडली जाणी जेसु देह भास नित्य नूतन भासती शुद्ध स्वयं ज्योती जुनाटची माया अविद्या दोन्ही उपाधी करूनी जीव शिव दोन्ही भिन्न झाले अनादि अज्ञान बंधन येयासी गुरु कृपा त्यासी छेदिजे की अनुभव योगे जाणूनी ज्ञानेश्वर हा भवसागर उतरला जन्म मरणाते नाहीच गणित सूर्य जैसा होत उदय अस्त वासनेच्या योगेन निमे कल्पना याची लागी नाना योनी भोगी पाप पुण्य दोन्ही साठवित आहे असूयेशी जाये अधऊर्ध्व समत्वे हिची जाण जन्मधरी आथी ये परी तिन्ही जेसु त्रिभुवनाहुनी राहिला निराळा ज्ञानेश्वरी लीला निरंजनी ब्रह्मजयाची बोधेची पावत ते जगी शाश्वत गुरुमूर्ती शब्द ज्ञाने जया गुरु उपदेशिती नाही त्यासी मुक्ती कदा काळी संसारी तरुणी शिष्याशी तारीती तेची मानी जेती गुरु एक काम क्रोध लोभ जे कान शिवती तेची ओळखी सद्गुरु जाण जाशी नाही भेद ब्रह्मी एकाकार म्हणे ज्ञानेश्वर तोची गुरु रजापासूनी या जाहली उत्पत्ती सत्वगुणी स्थिती वाढविती तमोगुणे करूनी पाविजे मरण राहटती त्रिगुण जगा माझे त्रिगुण त्यजूनी व्हावे निस्त्रय गुण नाचरावे पुण्य पाप काही तैच ब्रह्मज्ञान गुरु कृपा प्राप्ती जिताची जीवन मुक्ती ज्ञानेश्वर साभिमानी करूनी व्यर्थ कार्य फुगसी मत्त ऐसा होशी मती मंदा सर्व ब्रह्मरूप हे खून ओळखी भिन्नपण टाकी निश्चयेसी मान अपमान तुझ काही नाही तू तव विदेही नित्य शुद्ध प्रारब्धाने देह भोगिता हे भोग कासया रे सांग भ्रांती तुझ साधुनी अपरोक्ष वस्तू सर्वगत ज्ञानेश्वर म्हणत राजयोगी झाला इंद्रशेष तरी आम्हा काय नैश्वरी तो पाहे भूललासे हरिचंद्रादिक ब्रह्मादि करून मायोपाधीन भास झाले निरंजनी घेता ययाची पैशुद्धी एकही अवधी न दिसती हरिहरादिक देही सुकल्पिक इतरांचा लेख कोण करे
गुरुकृपायोगे ब्रह्मज्ञानेश्वर तरला संसार भवसिंधू. वेदांत सिद्धांत देतात पैहाक स्तब्धते जंबुक येर शास्त्रे तेची की प्रमाण साधनानुक्रम येर भव भ्रम रूप आथी ऐक जेती शास्त्रे पडिली संदेही होय नाही काही म्हणूनिया वेदांतीही भिन्न जाणा पूर्व पक्ष लक्ष तेती लक्ष अतिमूर्ख काय बहिर्मुख नेणतीच येर म्हणे ज्ञानेश्वर राजयोगी. मुक्तत्वाची भ्रांती जे काही धरीती तेची बद्ध होती निश्चयेशी कल्पना इवलोशी जय ठाई असे ती ठाई वसे अहंकार देही ग्रासुनिया राहती जे सुखी तेची ते पारखे आत्मतत्वी सर्व ब्रह्मपूर्ण तयाशीच बोध तयाशीच पद कैवल्याचे साक्षी रूप पहा धरिती शरीर तेची ज्ञानेश्वर पूर्ण योगी. 14 विद्या जरी पूर्ण अभ्यासीले व्यर्थची जाहले ज्ञाने वीण 23 चारी कळा अनुभविले व्यर्थची जाहले ज्ञाने वीण अष्टांगादी योग प्रयासे जोडले व्यर्थची जाहले ज्ञाने वीण कर्म धर्म क्रिया नाना चरले व्यर्थची जाहले ज्ञाने वीण ज्ञानेश्वर म्हणे ब्रह्म साधिले किर आथियले ज्ञाने वीण. गगनाहुनी व्यापक वायुहुनी चालक अग्निहुनी दाहक आननसे ब्रह्म परिपूर्ण तोची सनातन स्वय आनंद घन आननसे दृश्याहुनी गोचर इहिहुनी पर गुरुविण ज्ञानेश्वर आननसे. सिंहाचे दुग्ध सायासे जोडले आणुनी पाजिले मार्जारासी अमोलिक विद्या धन झाली प्राप्ती पाहावयाची प्रतीती स्वशिष छेदी अनेक दीप लाविले दीपासी फुंकुनिया त्यासी मग सोडी परिस जोडूनी घालियली भिंती शिळा घेऊन हाती फिरत आहे अमृताचा कुंभ बळेची उलंडूनी कांजिये भरूनी ठेवितसे अमोलिक देही न साधा जरी पर म्हणे ज्ञानेश्वर व्यर्थ होय. सुख तेथे दुःख दुःख तेथे सुख एकी ते अनेक अनेकी एक देव तेथे भक्त भक्तापाशी देव जाणा एकमेव भेद नाही तरुतळी छाया
छाया तेथे तरू शिष्या ठाई गुरु गुरु शिष्य कण तेची भूमी भूमी रूपी कास भासा ठाई गुण गुणी भास गुरु कृपे खूण वस्तू साक्षात्कार भेदला ज्ञानेश्वर निवृत्तीचा ब्रह्मा विष्णु रुद्र सुजन स्थिती अंत करीती महत जगी तिन्ही सत्वरजतम गुण धरुनिया उपाधी आपुलिया करीताती सर्व ही माईक दिसते रचना आशा कल्पना ये परी दृश्यातीत पर ब्रह्मपरात्पर ओळखी ज्ञानेश्वर गुरु कृपा अक्षरचे ब्रह्म तेची ते क्षरले काल्पनिक झाले अनेकत्व जिव्हेश्वर खाणी तेथे उमटती शेखी तेथे जाती मिळोनिया ब्रह्म अनुपम्य संवितेशी नये अनुभव सोय तरी कळे पाथराची टाकी जरी होय तीख नवे रंध्र शलाख मुक्तिकेशी सर्वाहुनी पर म्हणे ज्ञानेश्वर ब्रह्मज्ञान किर अगोचर वासनेचे बीज भरजोनी टाकिले मानसासी केले देशधडी संसारासी आगी लाविली स्वकरी अहंतेसी दुरी दवडीले काम क्रोध लोभ मोह दंभ मद केला याचा छेद ज्ञान शस्त्रे विवेक वैराग्य बोध क्षमा शांती राखिली संपत्ती दैविकी जे राही ज्ञानेश्वर एकची एकट ब्रह्मरस घोट घोटुनिया नाथिले आभाळ जेवी गगनी मायामुळे होनी तैसी जाहली ब्रह्मादिक काळ व्याली हे ढिसाळ आथी रजस्वला ये परी विवर्तक झाले विस्तारिले जग नव्हे भिन्न भाग एकमेव मायोपाधी तेची जाहले सगुण एरते निर्गुण जैसे तैसे तेचे निरूपण तोची सर्वेश्वर म्हणे ज्ञानेश्वर राजयोगी जयाची ठाई नाही मी तू पण तेची सनातन एक ज्ञानी धैर्याचे मंडप तेचे स्तंभ झाले कुंभजे निघाले परिणामा क्षेत्रज्ञ संन्यास घेतला श्रीहरी तेथून या दुरी नवजेची रायासी संगती घडता निमिष तरी होते वशम अष्टसिद्धी धाले तेच पूर्ण केर ब्रह्मानंदे ज्ञानेश्वर बोधे बोधियेला पाहते पाहू गेलो पाहणे विसरलो ब्रह्मानंदे धालो देवराया
माझे रूप आता कायम्या पाहावे, झालो अवघे विश्वमीची. तुझे नाही नाही वाहतो तुझी आण, 14 भुवन एक रूप. तुझे माझे द्वैत तेही उरले नाही, मुळी मी हे काही नाठवेची. एकांती एक वर्ते तोची साक्षात्कार, झाला ज्ञानेश्वर तेथे लीन. पिंडची ब्रह्मांड ब्रह्मांडची पिंड, ब्रह्मची अखंड ब्रह्मरूप. काही भेद नाही किंचित महत, उपाधी कल्पित स्वाभाविक. अनुभव योगे दोन्ही जान सम, नाहीची विषम अनुभरी. सहजची सृष्टी जाणाही घडली, सहजची गेली शेखी आथी. एकमेव सर्व म्हणे ज्ञानेश्वर, नाही भिन्न किर ओळखता. मन हे अवघे परब्रह्मी, क्रिया कर्म धर्मी अलिप्त ते. देह जावो राहो संबंधची नाही, नामरूप काही न दिसे मज. प्राचीनाने वर्तो जानो या शरीरी, जैसा वेठी करी राबता हे. निर्विकल्प स्थिती हेतू नाही आथी, अज्ञानाची बुंथी काढियेली. म्हणे ज्ञानेश्वर उरी नाही आन, जाहलो तल्लीन निज रूपी. तैची ज्ञानियाशी होई जेल मोक्ष. ज्ञानेश्वर लक्ष लक्षितसे, पाहण्याशी मूळ विचारूनी पहा. मग सुखी रहा निरंजनी. इवलुसा प्रपंच परितो बद्ध की. सज्ञानी विवेकी न शिवती, पायाची कुंभी पडे बिंदू विष. चतुरतयास न घेपती, षड्रस पक्वाने वाढिली खापरी. श्वान शिवे श्रोत्री स्पर्शितीना, घालून याकडे शून्याशी बांधिता. त्याची या गणिता न करवे, सर्व ही उपाधी त्यागुनी आकार. राही ज्ञानेश्वर निज रूपी. जे जे पाहू जाय सुमने करूनी, अदृश्य होऊनी तेची लपी. दुजेची न दिसे काय आता करू, कवना विचारू सुख गोष्टी. आपण आपण विचारी जे आथी, झाली विश्रांती मी पणाशी. बाहेर भीतरी एकमेव दिसे, अन्यथा हे नसे गुरु साक्षी. ज्ञानेश्वर हे गिळून या नाम, ब्रह्मचे स्वयमेव साठविले. जगा माझी श्रेष्ठ संप्रदायी नाना, कीर्ती ते भुवना माझी फार. आम्ही कधी न जाणा नाथ पंथी, निचाहुनी अथी अति नीच.
सर्वांचे चरण वंदितसो सदा श्रेष्ठपण कदा किरणसे नेणोची स्वरूप धर्माधर्म काही निवृत्तीच्या पायी लीन जाहलो नाठवेची काही अन्यथा साधन ज्ञानेश्वर आन उरेची ना आत्मरूपी नाही पाठी आणि पोट एकची निघोट जाणर या बाहिर भीतरी एकची ते एक नसे आन देख भेदर या ठेंगणे नावाड हळू नाते जड स्वयची अखंड पूर्ण रया जाणणे नेणणे दोन्ही तेथे नाही आहे जैसे पाही तेची रया सदोदित शुद्ध म्हणे ज्ञानेश्वर नाहीच विकार किररया भूलने चालणे ईश्वराशी नाही जैसा असे पाही तैसा असे जरी भिन्न भेद तरी सर्वज्ञत्व कासया समत्व नाम त्यासी सूर्याशी प्रकाश सूर्याची करीत ईश्वर जाणत ईश्वराशी आपुली पोकळी आकाशची जाणे ईश्वराची लेणे जगले सहज अभेद वस्तू अगोचर म्हणे ज्ञानेश्वर तेचे रूप कवनाची चाड आता मज नाही जडलो तुझ्या पायी निश्चयेची देह जावो राहो नाहीच संदेहो न करी निग्रहो कासयाचा बहुत श्रमलो साधन करीता विश्रांती तत्वता न होयेची तुझ वाचोनिया कवना सांगावे कवना पुसावे अनुभव सुख माता पिता सखा सर्वस्व तू कीर म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीशी अज्ञाना स्वरूप निज विचारिता संदेह तत्वता घालिता ती कैची गा विश्रांती दुर्जनाच्या संगी दाटोनिया भोगी नरक दुःख विषया कारणे जाहले गुरु शिष्य अनुभव अभ्यास स्वप्नी नाही शब्दची करुणी बोलता ती ब्रह्म अंतरीचे वर्म नेणतीच तयाची संगती तेजी ज्ञानेश्वर झाला निर्विकार संत संगे शेविता वारुणी देह भासलपे बडबड चिलपे शब्द नाना ब्रह्मरस सुख जे काही प्राशिती तैसेची हे होते अनुभवे धाल्याचे ढेकर निघती होता सुख तेवेचे आत्मिक जाणी जेसू सूक्ष्मी भासे जे कातेची स्थूळी घडे पाहता निवाडे भेद नाही गुरु कृपा योगे ज्ञानेश्वर चूळ
भरियेली समूळ न त्यागिता. सिद्धांतीचे सार आत्मा सदोदित, माया ते कल्पित तद्विवर्त. शिव पूर्ण जीव भक्त अविद्यक, होय पूर्ण सुख आत्मज्ञानी. प्रपंच कल्पित प्रकृती उपाधी, ईश्वरत्व बुद्धी परमार्था. ब्रह्म अगोचर म्हणे ज्ञानेश्वर, नाथेला संसार मुळी नाही. वर्णना व्यक्ती अमुप निज तेज, संतांचे ते गुज आत्मरूप. मुक्ताचा सागर भरित दाही दिशा, पाही जीव दशा बुडुनी जाय. ते खूण दाविली माझी या नयनी, छिद्रत्नाची खाणी उघडली. निवृत्ती प्रसादे ज्ञान देव लाधला, सुखिया हो झाला तेने सुखे. चोहटा मिष्टान्न जे काही सांडले, सुनियासी झाले सुकाळ पै. तैसा तो अभक्त वाढीन लाजगी, काळ तया लागी ग्रासित से. जे का पारंगत श्रेष्ठ भागवत, चळचळा कापत काळ तया. तयाची या दृष्टी मोहरान राहे, धावूनिया जाय अज्ञानती. निवृत्ती दासाचा झालो निज दास, वंदिती तयास ब्रह्मादिक. तेची ब्रह्मरूप जानी जे निश्चळ, शुद्ध ते निर्मळ मनाहुनी. स्थूळ दृष्टी करुणी जयाशी लक्षिता, न दिसे तत्वता भास काही. सहज निवृत्ती दास तो उदास, अनुभव सौरस सांगितला. तेची ब्रह्मरूप जानी जे निश्चळ, शुद्ध ते निर्मळ मनाहुनी. तुकाराम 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 तुकाराम.